तर खरंच यालाच म्हणतात आध्यात्मिक. कन्याचं जीवन म्हणजे पक्क्यात दिली जाणारी एक अमोल वस्तू. आज माझ्या आत्मत्वत घेऊन आपलं जीवन साकारण्याचा प्रयत्न करणारी तुझ्यासारखी सपनी सुकन्या तू. पण बाबा आज मात्र मला एक संशय आला. संशय हो आणि मला कोणता असेल तुला माणसाचा चेहरा म्हणजे एक प्रकारचा हास्य नाही का? माणसाच्या मनात अगदी अचूक कोणते विचार राहू लागले तरी ते चेहऱ्याच्या दर्पणातून ओळखता येतात. आज बाबा तुमचा चेहरा प्रफुल्लित म्हणजे माझा चेहरा वाचता आला तुला. म्हणजे असं माझ्या चेहऱ्यात तुला काय काय होत आलं. आज तुमच्या मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण झालेला दिसतोय आणि तो आनंद कोणता असेल बाबा? कोणता? सांगा. माझ्या आनंदाचा क्षण, तुझ्या जीवनात सुखाचा सुखी असा दुहेरी आनंद आज माझ्या जीवनात मिळाला. सुखाचा सुखी अगं कन्या म्हटल्यावर ते पराच होत नाही. पराच्या स्वाधीन करत असताना पिठाच्या अंतकणाला कोण ममतेच्या यात्रा होता त्याची कल्पना तुला नसेल पोरी. ते कन्यादान नसून कन्याच्या जीवनात घडली जाणारी एक प्रकारची उत्तर क्रिया हो. बाबा प्रत्येक गोष्टीला योगायोग हवाय. आज असा योगायोग चालून आलाय आमच्या घराण्याची बरोबरी करणारा, आमच्या श्रीमतीस तोडी सतोड देणारा, त्या सौंदर्याला शोभेल साजेल आणि त्याचा वर आज आमच्या पहाड्यात आलाय. आलं माझ्या लक्षात. कारण चंदन सेनापती झाला आणि बाबांचे विचार बदलले असतील. आपली मुलगी चंदनला द्यावी आणि म्हणून तर बाबा म्हणते की तुझ्या जीवनात असा योगायोग चालू आहे. विचारा बाबा. कसला विचार करते? आपण एकच विचारते तुम्हाला, ज्या व्यक्तीशी माझं तुम्ही लग्न ठरविलं त्या व्यक्तीचं नाव पडेल का? खरंच आमच्या घराण्याची बरोबरी करणारी, दिसायला चांगला, सपणी, सद्गुणी, सुसरूप, पराक्रमी, धनवान, सर्व गुण संपन्न, कुठेही माघार नाही. प्रत्येकाने त्याच्या पराक्रमाचा दिवा करावा. का? होय, प्रत्येक जण आदराला नाव घेता येईल त्याचं. मग ऐकूया तरी कोण? अन्य कोण? इंद्र नगरचा राज करता राजा इंद्र पिता एवढा खाटी हृदयाचा मान नव्हे. त्याला कळतंय त्याचं तर जीवन आज वार्धक्याकडे झुकलंय. आज लावण्या किंवा तरी ती संपलच जाणार नाही. पण ती वेळ प्रत्यक्ष माझ्या हातानं मी माझ्या अंगणात लावली. तुमच्या इच्छे प्रत्येक पित्यानं मुला मुलींच्या इच्छा परिपूर्ण करण्यासाठी त्याचं जीवन असतं. मग पराधीनता ज्या जीवनाला प्राप्त होणार आहे
तुझ्यात कुठेतरी माझी कमल येऊन थट्टेसाठी याच बागेच्या ठिकाणी याच चंदनला मी वचन दिलं होतं. त्या चंदनला मी असं सांगितलं, चंदन माझं लग्न करणार. त्या माझ्या विचारात चंदनचं काय होईल? काहीच होईना. नेहमी हसून नसून एकमेकाची थट्टा करायची. पुण्यात काही रडून थट्टा करण्याचं ठरवलं नव्हतं. रडतेस का? अगं रडतेस का तू? अरे पण मला सांग, मी ते दुःख करते. ते खरोखर हे माझ्या नेत्र वाटले वाहणारे दुःख अश्रू आहे. असरे अश्रू नव्हे, मूर्ती म्हणजे तुला दुःख झालंय. मग कमाल, जीवापाड मी तुझ्यावर प्रेम केलंय. अतूट प्रेम तुझा आणि माझा आहे. अर्थात जर माझ्या लाडक्या कमाल कमाल त्या व्यक्तीचं नाव या चंदन नसतं. क्षणाच्या विचारला त्या व्यक्तीला शासन केल्या व्यतिरिक्त चंदन कधीच नसतं बसणार. पुढे असल्याबद्दल शब्द बाहेर पुढे लावून बसून बोललो नाही अरे तुला. कुणी बोललं असेल तर त्याला तू शासन करू जरूर. शकतो. पण ज्या व्यक्तीने आज माझा अपमान केलाय त्या व्यक्तीला तू काही बोलू शकत नाही. कमाल, जगात अशी एकही पाशवी शक्ती जन्माला नाही का आली की चंदनच्या पराक्रमावरती मात करू शकेल. थांब, त्या व्यक्तीचं नाव कुणीही असू द्या, त्या व्यक्तीला शासन केल्या व्यतिरिक्त राहणार नाही. तुझं हृदय घट्ट कर. माझ्या जीवनात घडलेला प्रसंग मी तुला सांगते. बागेच्या ठिकाणी तू मला वचन दिल्याचं कर्तव्य मी केलं. मला वचन तू दिलं, चंदन लग्न करीत तर तुझ्याशी करेन असं मी बोलते. आणि तू सुद्धा भरवशाच्या स्वतःला सांगितलं. आणि त्याच आनंदाच्या घरात मी दरबारी गेले. माझ्या बाबांचा चेहरा प्रफुल्लित पाहिला मी. आणि बाबांनी मला सहज सांगितले, बाळ आज मी प्रफुल्लित दिसतो याचं कारण एकच तुझं लग्न ठरवलं. कारण तुझ्या माझ्या प्रेमाची प्रेम वार्ता कर्णोपकरणी षटकर्णीच झाली आणि ती तुझ्या जन्मदात्या पितृदेवतेपर्यंत गेली असेल. कोण सांगेल बाबाई की आपल्या कन्येचा नाहीत वाहणारा ज्याच्यावर जिचं प्रेम आहे त्या प्रेमी मुलांचं एकीकरण करून देणं हे कदाचित तुझ्या जन्मदात्या पितृदेवतेला इष्ट वाटलं असेल. जसं तुला वाटतं तसं मलाच वाटतं. मी तुला म्हणत होते चंदन सेनापती झाला म्हणून माझं लग्न चंदन बरोबर ठरविलं असेल. पण तुला आणि मला जे वाटलंय त्याच्या पलीकडे काहीतरी घडलंय. पलीकडेच घडलं. सांग तुम्हाला असं काय मग बाबांना मी विचारलं, बाबा माझं लग्न ठरविलं त्या व्यक्तीचं नाव काय? त्या दिवशी माझ्या बाबाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, कमाल ज्या व्यक्तीशी तुझं लग्न ठरविले ते इंद्र नसले, ते राज करते इंद्र ना.
क्षणावर इथून हलणार नाही. आणि ही जर इथून हल्ली नसेल तर रात्र शांतीच आहे. मुहूर्त वेळ टळल्यानंतर आपला आत्मघात करून या जगात आपलं हे काळवंडलेलं तोंड दाखविणार नाही. काही वाचिक मानसिक संसर्गिक अशी जगात 4 पाप आहेत. एकाही पापाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला नाही. मग तुझ्या सुखासाठी तुझ्या वैभवासाठी हा जन्म येतोय. आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा